नमस्कार. आज 12 मे 2021. आपल्या सगळ्यांना माहिती आहे आज फ्लॉरेन्स नायटिंगेलचा जन्मदिवस 201 वर्षापूर्वी. मे महिना हा बहुतेक परिचारिकांच्यासाठी जन्मायचा दिवस असावा, कारण याच महिन्यात 23 मेला कमलाताई होस्पेट नागपूरच्या मातृसेवा संघाच्या संस्थापिका यांचा पण जन्म झाला आहे. आज मी फ्लॉरेन्स नायटिंगेलबद्दल थोडक्यात सांगणार आहे. मदर ऑफ नर्सिंग किंवा लेडी विथ द लॅम्प अशी त्यांची ख्याती आहे. 1820मध्ये इटलीतल्या फ्लॉरेन्स या गावी प्रवासात असताना एका राजघराण्यातल्या पालकांच्या पोटी फ्लॉरेन्सचा जन्म झाला. त्या काळी मुली फारशा शिकत नसत. 16व्या-17व्या वर्षी लग्न करायचं, संसार करायचा, मुलं बाळं याच्यात गर्क राहायचं. फ्लॉरेन्सच्या वडिलांनी यांची हुशारी ओळखून दोन्ही मुलींना 3-4 भाषा, तत्त्वज्ञान, गणित असं सगळं शिकवलं. बहुश्रुत बहुआयामी व्यक्तिमत्व घडवलं. फ्लॉरेन्सचे बायबल हा अतिशय आवडता ग्रंथ होता. 17व्या वर्षी एकदा विचार करताना तिला साक्षात्कार झाला की तुझा जन्म सेवेसाठी झाला आहे, त्यामुळे तू आपलं संपूर्ण जीवन लोकांच्या सेवेत आणि शुश्रूषेत घालव. याच्या इतकं पवित्र कार्य दुसरं नाही. ख्रिश्चन धर्मी असल्यामुळे या सेवेची बीजं तिच्यात आधीपासूनच रुजली. तिने तेव्हाच निश्चय केला की आपण लग्न संसार वगैरे न करता फक्त सेवा करायची. विरोध असूनही घरातून ती त्यासाठी जर्मनी, फ्रान्स, इटली इथल्या दवाखान्यांमध्ये गेली. नन्सबरोबर तिने स्वयंसेविका म्हणून कामं केली आणि दवाखान्यात राहून काम करताना अनुभव घेतले. नंतर 30व्या वर्षी डसेलडॉर्फ इथे हार्ले स्ट्रीट लंडन 3 ते 6 महिन्याचं हॉस्पिटल ऑफ जेंटल वुमेन इथे ट्रेनिंग घेतलं आणि नंतर तिथेच ती सुपरिंटेंडंट पण झाली. प्रस्थापितांना चुकीच्या रूढींना विरोध करणं तिच्या आजोबांच्याही रक्तात होतं. त्यांनी आफ्रिकन गुलामगिरीचा त्याच्या विरुद्ध आवाजही उठवला होता. फ्लॉरेन्स अत्यंत हुशार, संवेदनशील, भूतदयेने भारलेली स्त्री. एका छोट्या घुबडाच्या पिल्लाला वाचवून तिने सांभाळलं होतं, आपण जसे कुत्र्या मांजरांना सांभाळतो तसं. आणि तिच्या खिशात असायचं ते. त्याचं नावही तिने ॲथेना ठेवलं होतं. आई वडील नातेवाईक यांनी खूप विरोध करूनही तिचा परिचारिका होण्याचा निश्चय ढळला नाही. अनेक लग्नाचे प्रस्तावही तिने नाकारले. त्यानंतरचं तिचं अफाट कार्य आपल्या सगळ्यांना माहिती असेल नसेल, मी थोडक्यात त्याचा परिचय करून देते. कितीही बोललं तरी कमीच पडेल असं हे व्यक्तिमत्व. आधुनिक आरोग्यसेवेची, स्वास्थ्य यंत्रणेची आजची स्थिती येण्यासाठी फ्लॉरेन्सचे फारच मोलाचे योगदान आहे. रुग्ण शुश्रूषेला समाजात मानाचे स्थान मिळवून परिचारिकेच्या व्यवसायाला प्रतिष्ठा तिने मिळवून दिली. यापूर्वी प्रौढ स्त्रिया पैसा मिळवण्यासाठी श्रीमंत कुटुंबांकडे शुश्रूषेचे काम करीत, पण ते असंच अडाण्यासारखं काहीतरी करायचं. 1860मध्ये पहिलं स्कूल नर्सिंगचं लंडनला स्थापन झालं. 1854मध्ये तिला चांगली संधी मिळाली. 38 स्त्रियांचा नर्सेसचा ताफा घेऊन त्यांना ती शिकवत होती. क्रिमियन वॉर म्हणजे युद्धामध्ये जे सैनिक जखमी व्हायचे त्यांच्यासाठी कॅम्पवर हॉस्पिटल असायचं, तिथे ती गेली. युद्ध होतं ब्रिटन, फ्रान्स, तुर्की विरुद्ध रशिया. तिने इतकं अफाट काम तिथे केलं. ती त्या जखमी जवानांची आईच झाली आणि एस्थेटिक नर्सिंग केअरचा पायाही तिने घातला. त्या जवानांच्या जखमा बऱ्या व्हायच्या, पण तिथल्या अस्वच्छ रोगट वातावरणामध्ये मृत्यू अनेक व्हायचे. 100-100 तिने मग स्वच्छता, इन्फेक्शन कंट्रोल हे सगळं केलं तर ते प्रमाण 42वर आलं. 42वरून 2% आलं. आर्मीचे डॉक्टर्स तिथे काम करायचे, पण ते कंटाळायचे त्या घाणीमुळे आणि त्यांना कामच होईना, त्यांना मदत नव्हती. हिने सगळी जबाबदारी उचलली हिच्या पूर्ण ताफ्याने 38 जणींच्या आणि रात्रंदिवस मेहनत केली. रात्री कंदिलाच्या उजेडात ती सगळ्या रोग्यांना बघायची आणि त्यांचा पूर्ण इलाज जबाबदारी खांद्यावर घेतली. त्यानंतर त्या अस्वच्छतेबद्दल तिने बरंच लिखाण केलं, सरकारला जागं केलं. त्याबद्दल
BBC तिची डॉक्युमेंटरी तयार केली होती. आदर्श नर्सिंग कसं असावं याबद्दलही तिने बरंच लिहून ठेवलेलं आहे. पण हे जे स्टॅटिस्टिक्स तिने रोग्यांमधलं बरं होण्याचं काढलं, त्याच्यात रोज डायग्रॅम्स किंवा पाय चार्ट्स तयार केले. ते फार महत्त्वाचे स्टॅटिस्टिक्सच्या दृष्टीने आणि एकदा बघितल्यावर लक्षात येतं कशामुळे काय होतं आहे ते. उघडे डोळे आणि संवेदनाशील मन, सहवेदना, विश्वासार्हता, गुप्तता, रुग्णाची मानसिकता जाणणं, त्याचं भय दूर करणं, त्याला आत्मविश्वास बरं होण्याचा देणं, त्याची शारीरिक स्वच्छता, जखमांची स्वच्छता, आहार, त्याचे कपडे, पलंग, गादी, चादर, उशी, पांघरुणं या सर्वांच्या स्वच्छतेबरोबर वॉर्डची स्वच्छता, फरशी, भिंती, छत, उजेड योग्य पाहिजे हे महत्त्वाचं. वेअर देअर इज सन देअर इज थॉट असं ती म्हणायची. शांतता अत्यंत जरुरी, वातावरण आणि हवेचं आवागमन व्यवस्थित व्हावं याची खबरदारी घेणं, योग्य सल्ला देणं रोग्याला आणि कम्युनिकेशन स्किल्स बिल्टअप करणं, त्याच्याशी संवाद साधणं हे सगळं महत्त्वाचं आहे असं ती मानते. नोट्स ऑन नर्सिंग पुस्तकात तिने याच्याबद्दल खूप मोठं विश्लेषण केलेलं आहे. यासोबतच रोग्याचा नीट निदान होऊन त्या निदानाप्रमाणे इलाज करणं आणि डॉक्टरांना मदत करणं हे सगळं तिला महत्त्वाचं वाटायचं आणि ती आपल्या विद्यार्थ्यांना हे शिकवायची. तिचं एक तत्त्व होतं मानलेलं, सगळे रोग कमी जास्त प्रमाणात कालांतराने बरे होतात. रोग दृश्य स्वरूपात येण्याआधी किंवा प्रबळ होण्याआधी काही आठवडे, महिने, दिवस, वर्षे शरीरात शिरकाव करून ऱ्हास करीत असतात. ते अपघातासारखे अचानक होत नसतात हे ती मानायची आणि त्यामुळे आपण ट्रीटमेंट केली की ते बरे होतील याचा तिला विश्वास वाटायचा. सगळे ऋतू मनुष्याच्या वास्तव्याला जरुरी आणि योग्यच असतात. दवाखान्याचे वॉर्ड्स आणि बिल्डिंगचे तत्त्व तिने इंजिनियर्सना समजावून सांगून त्याप्रमाणे हॉस्पिटलची बिल्डिंगची बांधणी करून घेतली. नोट्स ऑन नर्सिंग शिवाय तिने 200च्या वर अनेक पुस्तकं लिहिली. कॅसांड्रा नावाची एक नॉव्हेल लिहिली जे फेमिनिस्ट पुस्तक आहे पहिलं जगातलं, की स्त्रियांनी नुसतं संसार, लग्न, मुलं, बाळं एवढंच नाही करायचं, तर आपापल्या बुद्धीप्रमाणे त्यांनी शिकावं आणि विचार करावा हे तत्त्व तिने सांगितलं. तिला 2 महत्त्वाची बक्षिसं मिळाली. रॉयल रेड क्रॉस सोसायटीमध्ये तिचा खूप सहभाग होता 1883 आणि रॉयल स्टॅटिस्टिकल सोसायटी पहिली स्त्री ही निवडून आली. त्या रोज डायग्राम्सबद्दल तिला खूप महत्त्व प्राप्त झालं. फ्रीडम ऑफ सिटी ऑफ लंडनची दुसरी स्त्री 1908 तिला बक्षीस देण्यात आलं. तिचे अनेक पुतळे अनेक देशांमध्ये उभारलेले आहेत. तिच्या फोटोचे स्टॅम्प्स आहेत, चित्र आहेत, पेंटिंग्ज आहेत. ब्रिटिश पाऊंडच्या नोटेवर तिचे फोटो आहेत. अनेक देशांमध्ये वेगळ्या वेगळ्या प्रकाराने तिचा सत्कार आणि तिचा मान ठेवला जातो. तिच्या नावाने आपल्याही देशात आणि इतरही देशांमध्ये बक्षिसं आहेत आणि जी नर्स चांगलं काम करेल युद्धामध्ये किंवा शांततेच्या काळात तिला हे पुरस्कार दिले जातात. सध्या गेलं वर्ष, 1.5 वर्ष चाललेल्या कोरोना काळात आपल्याही देशातल्या नर्सेसनी अथक प्रयत्न केले आहेत आणि रोग्यांना वाचवण्यासाठी मेहनत केली आहे. मनात भय असून सुद्धा त्यांनी निष्ठेने कामं केली आहेत. त्याबद्दल त्यांना शाबासकी देणं आत्ता मला गरजेचं वाटतं आणि आपण सगळ्यांनी फ्लॉरेन्स नायटिंगेलचा आदर्श आपल्या आयुष्यात आयुष्यभर ठेवावा आणि पुढे जावं यासाठी सदिच्छा, शुभेच्छा आणि दी मदर ऑफ नर्सिंगला माझ्याकडून शतशः प्रणाम. धन्यवाद.